सर जहाँ पे ज्यादा खराब है ना, अरे कैसा ज्यादा खराब है? आपने जो प्लास्टर मारा है इधर तक, वो जूना जाली पे मारा है। अभी मैं आके पूछा, अभी ऐसा ही प्लास्टर तू इधर करेगा था? हाँ, इस पे एंटी क्रोजन मैं करने वाला हूँ और उस पे यही प्लास्टर मारने वाला हूँ, ऐसा इसने बताया। अभी प्लास्टर वो खेती का नहीं है, पीएमएम मटेरियल है। अरे रहने दो ना पीएमएम मटेरियल, हमको मालूम है ना पीएमएम मटेरियल कोटिंग मांगता है स्टील को। जहाँ पे वो ज्यादा खराब है वहाँ का तू पटा रखे गाँव जाएगा। वो साइड पीएमएम मटेरियल यानी लोग मर जाएंगे, इधर लोग मर जाएंगे। मॉडिफाइड मोटर होता है वो रेडी मिक्स आता है। हम क्या पूछ रहे हैं और क्या बोल रहे हैं तू? जूना जाली पे प्लास्टर मार के वो रहेगा क्या? हाँ, वो मारने का अरे क्यों कैसा मतलब है? रहेगा? मैं मत डालो ना उसको। ये जो जूना जाली है सर, ये जाली निकलेगा और ये जो बोल रहा है एंटी कोरोजन, वो जहाँ पे कम खराब था, जहाँ थोड़ा स्टील दिख रहा था, वहाँ पे एंटी कोरोजन मार के फिर उसने प्लास्टर किया। अभी वो पूरा निकलेगा। मी पाटील साहेब तुम्हाला स्पष्ट सांगतो, हाँ, बरोबर. आमचा आरोप आहे या 8 लाख कोटीच्या या ब्रिज मध्ये मोठे साठेलोटे आहेत, स्पष्ट आमदारांवर आम्ही आरोप करतोय. त्याच्यामुळे आमदार इकडे येतात ते फक्त कॉन्ट्रॅक्टरला त्रास होऊ नये म्हणून येत आहेत. लोकांना त्रास होतोय की न होतो याच्याशी यांचं काही देणं घेणं नाही. मी किती वेळ या कामाबद्दल आमचं काही म्हणणं नव्हतं, आम्ही म्हणत होतो पूल चांगलं व्हावं, पण काल आम्हाला काही आरसीसी कन्सल्टंट लोकांनी ही गोष्ट सांगितल्यामुळे यासारखं काम दर्जा तर कामाचा नाहीच नाही आणि खरोखरच या कामात कुठेतरी नक्कीच साठेलोटे झालेले आम्हाला दिसत आहेत. त्यामुळे ह्या ब्रिजच्या चौकशीची मागणी आम्ही स्वाभिमान पक्षातर्फे येत्या 2-3 दिवसात करणार आहोत, हे तुम्हाला स्पष्ट या ठिकाणी सांगतो. आणि हे ब्रिज हे मला वाटत नाही की लोकांच्या जीवितहानी कुठेतरी हे व्हावी किंवा हे लोकांच्या हे अडचणी दूर व्हाव्यात म्हणून हे ब्रिजचं काम झालेलं आहे असं आम्हाला काही वाटत नाही. या ठिकाणी आल्यानंतर हे सगळं काम पूर्ण बोगस आहे, निकृष्ट आहे आणि या कामाच्या चौकशीची आम्ही मागणी स्वाभिमान पक्षातर्फे येत्या 2 दिवसात करणार.